Hello students, now let's see in my last lecture we have seen the complete story of Around the World in 80 Days by Jules Verne. Now let's take for 12th standard how much syllabus they have, how much chapters they have prescribed. That is the chapter number 34, 35, 36 and 37. Let's take information about that only, because while writing the answers, what type of questions will be there? It may be on the characters mentioned, on the setting, because all variety type of setting has introduced there. Then they may be ask you about the theme, okay, about the language use, as we know that the novelist is a French novelist, so that impact of word has we can see on this. Okay, so here today we are going to learn just the chapter wise summary. Chapter number 34. The story exactly last part of the novel has taken. म्हणजे कुठून साधारण मिस्टर फॉग यांना अरेस्ट होते आणि तिथून ते त्यांच्या मॅरेजपर्यंतचा जो इन्सिडेंट आहे, हाव ही वन द बॅट, इथंपर्यंत सगळा इन्सिडेंट हा तुम्हाला अभ्यासासाठी आहे. त्यामुळं माइंड इट you have to write while writing the answer, while chasing the answers, you have to write just a summary given in these 4 chapters only. Okay, so let's take in chapter number 34. It has introduced that detective Fix, he has arrested Mr. Fogg at Liverpool. ते त्यांचं लास्ट डेस्टिनेशन असन, तिथून ते डायरेक्ट त्यांच्या घरी जाणार असतात. पण त्याच वेळेला जो मिस्टर फिक्स असतो, डिटेक्टिव्ह असतो, ही वॉज फॉलोईंग दॅट मिस्टर फॉग बिकॉज ही वॉज सस्पिशियस अबाउट मिस्टर फॉग ॲज ही वॉज अ रॉबर. कारण बँक ऑफ इंग्लंडमध्ये जी रॉबरी झाली असते त्याचे रॉबरचं हे मिस्टर फॉग आहेत असा त्याचा अंदाज असतो. अँड सो ही वॉज कलेक्टिंग इन्फॉर्मेशन अबाउट हिम, ही वॉज फॉलोईंग हिम अँड ही हॅड ट्रॅव्हल ऑल्सो ऑल ओव्हर द वर्ल्ड बिकॉज ऑफ दॅट सस्पिशियस नेचर. आणि मग ॲट लास्ट ही अचीव्ड हिज गोल अँड ही अरेस्टेड मिस्टर फॉग ॲट लिव्हरपूल. आणि मग अरेस्ट केल्यानंतर केवळ 1 दिवसाचा अवधी उरलेला असतो, त्यावेळे पोचायचं असतं. कंप्लीट बेट लागलेली असते रिफॉर्म क्लबमध्ये त्यांची 20,000 पाऊंडची. वेदर इफ द फिलिस फॉग will travel around the world in 80 days, he will get 20,000 pound. That much sum he will get there. That was the bet, and it was the last day according their calculation. But Mr. Fixer was not ready to leave them. आणि मिस्टर फॉग यांनी क्लॅरिफिकेशन दिलं, आणखीन काही सम भरावायची असेल तरी मी भरतो, बट लीव अस अशी रिक्वेस्ट केली. पण तरीही ते तयार नव्हते. आणि एवढा मोठा रॉबरीचा मोठा गुन्हा असल्यामुळं ही हॅड टू फॉलो द प्रोसेस. आता अशा वेळी वेन मिस्टर फॉग वॉज अरेस्टेड अँड ही वॉज कॅप्ट इन अ प्रिझन ॲट दॅट टाईम, पासपार्टोट आणि ऑडा यांचं कॉन्व्हर्सेशन दाखवलेलं आहे तिथं की पासपार्टोट ऑल्सो ही वॉज फिलिंग व्हेरी बॅड फॉर हिज मास्टर. And what's about the Oda? Oda was also talking about how Mr. Fogg has spent a lot of time with her. कारण तुम्हाला माहिती आहे की ती सती जाणार होती आणि तिला वाचवण्यासाठी म्हणून मिस्टर फॉग यांचा बराचसा वेळ तिथं गेला होता. अँड शी वॉज थिंकिंग हर सेल्फ ॲज अ दॅट बिकॉज ऑफ हर मिस्टर फॉग इज गोइंग टू लूज हिज बेट. असं ह्या दोघांचं कॉन्व्हर्सेशन चाललं होतं. पासपार्टआउट अँड ऑडा बोथ नो दॅट हिज मास्टर इज व्हेरी नोबल पर्सन, ही इज नॉट द रॉबर. But as Mr. Fix has catched, there was no way or no sign of hope that they will release them. आणि त्यांच्यात ती जी फिलिंग होती की वी आर नॉट डुईंग एनिथिंग फॉर अवर मास्टर, दॅट हॅज ऑल्सो शोन इन दिस. तर असा एक कॉन्फ्लिक्टनं या चॅप्टरची सुरुवात झालेली आहे. नाव द प्रॉब्लेम हॅज शोन अँड हाऊ दिस प्रॉब्लेम हॅज टॅकल, दॅट इज ऑल्सो एक्सप्लेन्ड इन द सेम चॅप्टर. तेव्हाच डिटेक्टिव्ह फिक्स गॉट द मेसेज दॅट बिफोर 3 days ओनली द रॉबर्स टीम हॅज कॉट. आणि मिस्टर फॉग इज व्हेरी इनोसंट इन दॅट ही हॅड नॉट कमिटेड दॅट रॉबरी. सो लिव्ह देम अशा ऑर्डर्स
मिळतात डिटेक्टिव्ह फिक्स यांना आणि ते मिस्टर फॉग यांना सोडून देतात बाय एक्सक्युजिंग. म्हणजे खूप माफी वगैरे मागतात पण काही उपयोग झालेला नसतो कारण कॅल्क्युलेशननुसार त्या वेळेमध्ये आता ते पोहोचू शकणार नसतात. Even he tried for he prepared a special train that journey also, but there was no use of it as they were late just by one day. हे 34 चॅप्टरमध्ये आलेले. अँड इन द चॅप्टर नंबर 35 वॉट दे हॅव शोन दॅट एव्हरीथिंग वॉज रुईन नाव. आता ते घरी पोचलेले आहेत. द होम ऑल्सो रूम ॲट सॅव्हिली रो असा ॲड्रेस दिलेला आहे. सेटिंगमध्ये हे वर्ड वापरावे लागणार आहेत, सो नोट इट. रिफॉर्म क्लब असेल, आता लिव्हरपूलचं प्रिझन असेल, हे सगळं तुमचं सेटिंगमध्ये येईल. नेक्स्ट रूम ॲट सॅव्हिल रो, जिथं त्याचं घर होतं मिस्टर फॉग, इथं ते आलेले आहेत. आणि आल्यानंतर कंप्लीट 80 डेजची त्यांची जर्नी झालेली असते आणि तुम्हाला माहिती आहे की या जर्नीसाठी आहे असं सगळं टाकून ते गेलेले असतात. आता पॅसपार्ट आउट आल्यावर तोही फार दुःखी असतो की काही तासांसाठी म्हणून त्यांची ही जी बेट होती ते लूज झाले होते. त्यामुळं हे सगळे कामाला लागतात. ऑडासुद्धा खूप दुःखी झालेली असते आणि सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर दाखवलेलं आहे ते मिस्टर फॉग. ही थॉट हिमसेल्फ ॲज अ रुईन का? कारण त्याची जी अमाऊंट होती ही हॅड स्पेंट ऑन अ जर्नी आणि आता जे मिळणार होते 20,000 पाऊंड ते पण गेले होते कारण तो हरला होता. या सगळ्या गोष्टींमुळं ही वॉज थिंकिंग हिमसेल्फ ॲज अ हेल्पलेस. अँड ॲट दॅट टाईम ही कॉल्ड Passepartout, who was the servant and who has accompanied throughout the journey. He came there and he told that make arrangements for the ब्रेकफास्ट ऑफ ऑडा. मग तिच्यासाठी टोस्ट असतील किंवा तिच्यासाठी टी असेल हे सगळं प्रिपेअर करून दे तिला असं सांगतात. आणि मग ऑडा भेटायला त्याच्या रूममध्ये येते आणि ती त्यावेळी हे मिस्टर फॉग असतात ते त्याची माफी मागतात की आय एम अनेबल टू गिव्ह यू अ कम्फर्ट लाईफ. मी तुला देऊ शकत नाही, मी तुला सुखी ठेवू शकत नाही असं ते म्हणून ते तिची माफी मागतात. पण ऑडासुद्धा इतकी इमोशनल होते अँड तीसुद्धा सांगते की माझ्यामुळे तुम्हाला हा वेळ झालेला आहे आणि मला खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं. तर त्यावेळीसुद्धा मिस्टर फॉग टोल्ड दॅट तुझ्यामुळं उलट माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगला वेळ गेलेला आहे. बेट हरलं तरी काही हरकत नाही कारण सगळ्या गोष्टीसाठी मनी मॅटर्स नथिंग असं ते सांगतात. आणि त्यावेळी ऑडा अट्रॅक्टेड टुवर्ड्स मिस्टर फॉग अँड दे ऑल्सो बोथ ऑफ देम हॅव ॲक्सेप्टेड द प्रपोजल ऑफ मॅरेज. आणि ही न्यूज इट वॉज गिवन टू पॅसपार्टो आणि पॅसपार्टोला सांगितलं जातं की मेक अरेंजमेंट ऑफ मॅरेज ऑफ मिस्टर फॉग अँड ऑडा. अँड इट वॉज डिसाइडेड. पॅसपार्टो लगेचच जातो हे दाखवलेलं आहे. आता इथं हे सगळं जे आहे हे इट्स अबाउट दी चॅप्टर नंबर 35. नाव व्हॉट हॅज गिवन इन द चॅप्टर नंबर 36 लेट्स सी. ॲक्च्युली द सीन ऑर सेटिंग हॅज शोन ऑफ रिफॉर्म क्लब. रिफॉर्म क्लबला कॅल्क्युलेशन सुरू झालेलं असतं आणि तिथं ठरलेलं असतं की तुम्हाला सांगितलं मेंबर्स फ्लँगेन, फ्लॅन्टिन अँड सुलिव्हन दे वर काउंटिंग दॅट जस्ट टू 8:42 झालेले आहेत अँड इट्स 17 मिनिट्स रिमेन, 16 मिनिट्स रिमेन, 15 मिनिट्स रिमेन. इन दिस वे द कॅल्क्युलेशन वॉज गोइंग ऑन. आणि आत्ताची ट्रेनचं टायमिंग पण संपलं होतं त्यामुळं कुठेही होप्स नव्हत्या की आता मिस्टर फॉग हे पोचतील. आणि आता द टाईम हॅज कम टू डिक्लेअर दॅट मिस्टर फॉग हॅज लॉस्ट 20,000 पाऊंड्स बेट. हा सीन इथं दाखवलेला आहे आणि तेवढ्यातच काही सेकंद राहिलेले असतात तेव्हा बाहेर टाळ्यांचा वगैरे आवाज येतो अँड मिस्टर फॉग अपियर्ड ॲट दी डोर ऑफ that reform club. Okay, and everyone accepted that he had won that bet and also gave the check of 20,000 pound to him. हे दाखवलेलं आहे चॅप्टर नंबर 36 मध्ये. आता चॅप्टर नंबर 37 मध्ये काय असेल तर हे सगळं कसं घडलं दॅट हॅज शोन. म्हणजे चॅप्टर नंबर 37 मध्ये काय सांगितलेलं आहे की जेव्हा चॅप्टर नंबर 35 ला सांगितलं होतं की पॅसपार्टआउटला जाऊन तू काय कर की तिथले जे रेव्हरंड सॅम्युअल विल्सन हे जवळच्या एरियामध्ये जे मॅरेज अरेंज करत असतात, प्रीचर असतात, त्यांच्याकडे जाऊन कल्पना दे की टुमारो देअर इज अ मॅरेज.
आणि हे सांगण्यासाठी तो रेव्हरंड सॅम्युअल विल्सन यांच्याकडे जातो आणि सांगतो की टुमॉरो माय मास्टर्स मॅरेज इज देअर, सो प्लीज अरेंज इट. त्यावेळी त्याला कळतं तिथं की टुमॉरो देअर इज संडे अँड इट्स अ हॉलिडे, सो हाऊ इट्स पॉसिबल. आणि संडे म्हणल्या त्याला क्लिक होतं आणि तो तसाच पळत सुटतो. आणि ती त्याची जर्नी फार फनी दाखवलेली आहे, कारण तो जो सेन्स होता त्याचा, तर काही क्षणात पोहोचणं आणि आपल्या मालकाला सांगणं की आपलं कॅल्क्युलेशन एका दिवसाचं चुकलेलं आहे, काही अवधी शिल्लक राहिलेला आहे वेळ संपण्यासाठी, आणि तुम्ही पटकन चला अँड जस्ट गो टू द रिफॉर्म क्लब. आणि असं स्पेशल बग्गी करून पैसे एक्स्ट्रा देऊन तो आपल्या मालकाला धरून ओढत नेतो आणि तिथं नेऊन सादर करतो. हे जे होतं हे काही सेकंदामध्ये पोहोचवण्याचं जे काम केलं आहे ते पासपार्टोटनं, आणि इट हॅज शोन इन द chapter number 37. Okay students, so that's about the story given for your syllabus. With the help of all these things we will solve our questions in our next lecture. Thank you.